हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? आशा करते की तुम्ही सगळे स्वस्त मस्त खुश आणि आनंदी असाल. तर यापुढेही तुम्ही असेच खुश आणि आनंदी राहा. मी मनीषा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये गॅसचे जे बर्नर असतात तर ते रोज रोज वापरून खूप काळमंडून जातात, अगदी लोखंडासारखे दिसू लागतात. तर ते अगदी कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये कसे चमकवता येतील अगदी नवीनसारखे, तर ते मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे तो नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे. अगदी गरम पाणी घेतलं नाही तरी चालेल, साधारण कोमट पाणी घेतलं तरी चालेल. आणि पाणी इतपत घ्यायचं आहे की बर्नर आहे ते पूर्णपणे पाण्यामध्ये बुडून जातील. तुम्ही ते बघू शकताय, त्यामध्ये पाण्यामध्ये पूर्णपणे बर्नर बुडतील असं इतपत पाणी मी घेतलेलं आहे. अशा प्रकारे आता याच्यामध्ये पूर्ण इनोचं पॅकेट आहे ते थोडं थोडं करून घालायचं आहे. इनोमध्ये सोडा असल्यामुळे जी घाण असते तर ती लूज पडायला मदत होते. आता इथे मी पूर्ण पॅकेट घालून घेतलेलं आहे इनोचं. पाण्यामध्ये घालताच तुम्ही बघू शकता की इनो ॲक्टिवेट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता त्यामध्ये अर्धा लिंबू घालायचा आहे. जर लिंबू नसेल, विनेगर असेल तर विनेगरसुद्धा घालू शकतो. तर तुम्ही बघू शकता लिंबू पिळल्यानंतर जो इनो घातलेला आहे तो हळूहळू ॲक्टिवेट व्हायला लागलेला आहे. तर इथे मी अर्धा लिंबू आहे तो पूर्णपणे पिळून घेतलेला आहे. आणि आता हे भांडं आहे त्याला हात न लावता अर्धा तास आपल्याला असं ठेवून द्यायचं आहे. मिनिमम अर्धा तास ठेवायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा ठेवू शकतो. आता हळूहळू याच्यातली जी घाण आहे ती लूज व्हायला सुरुवात होते. तर अर्ध्या तासानंतर काय होते ते आपण बघूया. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकताय अगदी हातही लावला नव्हता. त्यामध्ये इनो आणि लिंबू घातल्यामुळे तुम्ही बघू शकता की त्यातली घाण आहे ती निघून गेलेली आहे, लूज पडलेली आहे. आणि आता तुम्ही बघू शकता बर्नर थोडे क्लीन झालेले आहेत. जर तुम्हाला इतकेच क्लीन हवे असेल तर तुम्ही असेही वापरू शकता. आणि तुम्हाला अजून हे चमकवायचे असतील तर त्याला आपल्याकडे स्टीलचं स्क्रबर असतं तर त्याने थोडं हळूहळू घासून घ्यायचं आहे. हे तर आता इथे मी तारेच्या स्क्रबरने हळूहळू घासून घेत आहे. हे पहा, जसं आता आपण घासतो तसं ही घाण आहे ती उरलेली घाण आहे ती निघायला सुरुवात झालेली आहे. सोडा आणि लिंबूमुळे त्यातली जी घाण आहे ती हलकी झालेली आहे आणि लूज पडलेली आहे. अगदी हलक्या हाताने घासल्यानंतरसुद्धा ते निघत आहे. आता इथे घासल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी चकचकीत नवीनसारखे झालेले आहेत. आणि पाठीमागेसुद्धा तुम्ही बघू शकता, पाठीमागेसुद्धा अगदी काळवंडलेले होते. तर असेच मी हे 2 ते 3 महिन्याने हे घासून असे बर्नर मी स्वच्छ करत असते. तर पहा इथे गॅसला मी ते बर्नर घातलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय की आधीचे बर्नर कसे होते, अगदी काळवंडलेले लोखंडासारखे दिसत होते आणि आत्ता तुम्ही बघू शकता की नवीन चकचकीत दिसत आहेत. तर ही ट्रिक नक्कीच करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ नक्कीच शेअर करा.